मित्रांनो, बऱ्याचशा पेशंट्समध्ये शरीरामध्ये हीट वाढलेली जाणवते आणि त्याचं रूपांतर तोंड येणे याच्यावरती होतं, म्हणजेच तोंडामध्ये गरे येतात, म्हणजे मुख्य छाले बनतात. आणि ही जी तक्रार आहे ती ज्या पेशंट्सना वरचेवर भेडसावते अशी लोकं माझ्याकडे होमिओपॅथिक ट्रीटमेंटसाठी येतात. नमस्कार, मी आपला डॉक्टर विनायक सदावर्ते, कन्सल्टिंग होमिओपॅथ, बदामी विहीर, सातारा ओमेड आहे ते माझं होमिओपॅथिक कन्सल्टिंग सुरू आहे. आजचा व्हिडिओ आपण ॲप्थस अल्सरेशन म्हणजेच स्टोमाटायटिस म्हणजेच तोंड येणे व त्यावरील होमिओपॅथिक उपचार कसे होतात यावरती बनवणार आहोत. तर आपण जाणून घेऊयात ॲप्थस अल्सरेशन म्हणजे काय. आपल्या तोंडाच्या आतील किंवा वरती त्वचेवरती जिथं जिथं आपल्या बारीक बारीक कॅपिलरीज असतात, मऊ पातळ आवरणं आहेत म्हणजेच म्युकस मेम्ब्रेन्स आहेत, किंवा वरची जी इपिडर्मिस लेअर आहे तिथं ज्या ज्या वेळेला बारीक एखादी पुळी यायला चालू होते, त्यानंतर नेक्रोसिस इस्केमिक चेंजेस होतात आणि तिथे असं खड्डा पडायला चालू होतो आणि तो खड्डा वाढत जातो तेव्हा तिथे अल्सर बनतो, त्याला अगदी कॉमन आमच्या इंग्रजी भाषेमध्ये ॲप्थस अल्सरेशन असं म्हणलं जातं. आणि मग पेशंट्सना जी लक्षणं निर्माण होतात ती खालीलप्रमाणे, त्यामध्ये अगदी तिखट कोणतीही हलकीतली हलकी वस्तू किंवा अन्नपदार्थ त्या पेशंटला सोसत नाही, अगदी तिखट सहन होत नाही. मग त्यामध्ये काही काही गोड अन्नपदार्थ पण येऊ शकतात, काही पेशंट्सना थंड पाण्यानं पण त्रास होतो, काही पेशंट्सना गरम पाण्यानं पण त्रास होतो. थोडक्यात काय की आपण जे अन्न ग्रहण करतो आहे त्यावरती अगदी बाधा येते आणि पेशंट्स व्यवस्थित जेवू शकत नाही, अगदी न जेवण केल्यामुळे अशा पेशंट्सना अशक्तपणा येतो. तर हे होतं ॲप्थस अल्सरेशन नक्की काय असतं ते. आता त्याची कारणं शोधूयात आपण. आता बऱ्याचशा पेशंट्समध्ये ज्यावेळेस मी अभ्यास केला आहे त्यावेळेस असं कारण जाणवलं आहे की बऱ्याच पेशंट्समध्ये दातांमुळे जिभेला किंवा आतमध्ये गालाला बारीक बारीक इंजुरी ट्रॉमा होतो आणि त्याच्यातनं ती जखम होऊन त्याच्यातनं पुढे ॲप्थस अल्सरेशन ही प्रक्रिया वाढत जाते, म्हणजे तोंड येण्याची प्रक्रिया वाढत जाते. काही जण कडक अन्नपदार्थ खातात, मग त्यामध्ये नॉनव्हेजचा पण समावेश येतो आणि कडक अन्नपदार्थांमध्ये तुम्ही गुळ शेंगदाण्याचे लाडू, खजूर पण म्हणू शकता, राजगिऱ्याचे लाडूसुद्धा येतात त्यामध्ये, किंवा कडक इतर कोणत्याही वस्तू, शेंगदाणे वगैरे, हे सुद्धा आपल्या ज्यावेळेस दातामुळे जिभेखाली किंवा गालाला आतून ज्यावेळेस ते टोचतात त्यावेळेससुद्धा जखमा होऊन तुमचं त्याचं रूपांतर ॲप्थस अल्सरेशन म्हणजेच तोंड येणे याच्यावरती होऊ शकतं. त्यानंतर अगदी हे अनकॉमन आहे पण ज्यांना ज्यांना कॅन्सर नावाचा आजार असतो त्यांनासुद्धा जिभेला बऱ्याच प्रमाणात ॲप्थस अल्सरेशन म्हणजे गरे येणार किंवा फोड यायचं चालू होतं. जे पेशंट्स हीट असलेलं फूड म्हणजेच गरम वस्तू, गरम अन्नपदार्थ खातात त्यांनासुद्धा ही तक्रार होऊ शकते. आता ज्या पेशंट्स नॉनव्हेजचा इंटेक जास्त आहे ज्या पेशंट्समध्ये, त्यांनाही उष्णता वाढून शरीरातली किंवा मसालेदार चमचमीत वस्तू खाऊन, चायनीज, बाहेरचे फास्ट फूड्स खाऊन सुद्धा तुमची शरीरातील उष्णता वाढते आणि त्याचं रूपांतर तोंड येण्यावरती होतं. अजून काही पेशंट्समध्ये इनडायजेशन, अपचन ही प्रक्रिया असते, त्यांना पचन होत नाही व्यवस्थित, ज्यांना गॅसेस होतात अशांनासुद्धा तुम्हाला तोंड येण्याची प्रक्रिया होऊ शकते. ज्यांना बद्धकोष्ठता आहे म्हणजे पोट साफ होत नाही अशा पेशंट्समध्ये सुद्धा ॲप्थस अल्सरेशन होऊ शकतं. आता हे जे ॲप्थस अल्सरेशन आहे त्याचे तीन प्रकार होतात, एक म्हणजे मायनर, मेजर आणि हर्पिटीफॉर्म, असे तीन प्रकार येतात. मायनर हे सेल्फ रिग्रेसिंग असतं, ॲटोमॅटिक 7 दिवसाच्या आत बरं होतात आणि तोंड ॲटोमॅटिक जातं. त्यानंतर मेजरमध्ये अगदी डीप म्हणजे असं खोलवर खड्डे असलेले गरे पडतात आणि ते महिन्यापेक्षा जास्त वेळ लावतात बरं होण्यासाठी. आणि हर्पिटीफॉर्म जे ॲप्थस अल्सरेशन आहेत त्याच्यामध्ये बारीक बारीक पुळ्या येतात, त्याच्यामध्ये पाणी भरलेलं असतं आणि ते भयंकर जळजळ करतात, भयंकर आपण म्हणूया जळजळ करत वेदना करतात आणि अशा पेशंट भरपूर त्रस्त होतात, असे इरिटेशन होतं त्याच्यामुळे. तर हे तिसऱ्या प्रकारचं. तसं बघायला गेलं तर पूर्ण जगभरामध्ये 15 ते 20% पॉप्युलेशन या तोंड येण्याच्या तक्रारीमुळे त्रस्त आहे. तर आता याला होमिओपॅथिक उपचार जे आहेत ते अगदी रामबाण आहेत आणि कायमस्वरूपी तुमच्या शरीरातली हीट किंवा होमिओपॅथी सांगते की हे सिफिलिस नावाच्या दोषामुळे तुमच्या शरीरात इलिमिनेशन होतं आणि काही पेशंट्समध्ये ॲप्थस अल्सरेशनमुळे अगदी ब्लिडिंगसुद्धा होऊ शकतं जिभेत किंवा गालामध्ये. तर हे थोडंसं भयानक आहे पण होमिओपॅथिक ट्रीटमेंटमुळे निश्चितपणे पेशंट पूर्णपणे बरे होतात. तर आता जी होमिओपॅथिक मेडिसिन्स मी माझ्या क्लिनिकमध्ये वापरतो तोंड येण्यावरती ती खालीलप्रमाणे. सगळ्यात महत्त्वाची जे मदर टिंक्चर्स वापरतो ते मी
हायड्रेस्टिस, कॅलेंडुला आणि इकायनेशिया हे जे मदर टिंक्चर्स आहेत ते अगदी कोमट पाण्यात पाच पाच थेंब घ्यायचे आणि ते तुम्हाला थोडंसं मिश्रण करायचं त्याचं आणि कापसाच्या बोळ्याने जिथे गरे झालेले आहेत तिथे ते थोडंसं ॲप्लाय करायचे. निश्चितपणे तुमचे गरे तोंड येणं बंद होऊन जातं. आणि पोटातून गोळ्यांच्या स्वरूपात किंवा डायल्युशनच्या स्वरूपात काय मेडिसिन्स देतो ते खालीलप्रमाणे. सगळ्यात महत्त्वाचं बोरॅक्स 30 हे मेडिसिन जास्त प्रमाणात वापरलं जातं तोंड येण्यावरती. त्यानंतर मर्कसॉल 30, नक्सोमिका, कार्बोवेज, लायकोपोडियम, कॅल्केरिया कार्ब, बरायटा कार्ब आणि रस्टॉक्स ही आणि बेलाडोना आणि इतर अनेक मेडिसिन्स आहेत. पण आपल्या क्लिनिकमध्ये प्रत्येक पेशंटला इंडिव्हिज्युअलाइज करून अगदी आपण म्हणूया व्यवस्थित अगदी मार्गदर्शन दिलं जातं आणि रडार या सॉफ्टवेअर जे कम्प्युटराईज सॉफ्टवेअर आहे त्याच्या माध्यमातून आपण औषध निवडतो आणि पेशंटला ॲक्युरेटली बरं करतो. आणि ही सर्व औषधं मी जी आता एक्सप्लेन केली आपण सर्वांना ती होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानं घेतलेली चांगली. तर ही होती माहिती तोंड येणं ॲप्थस अल्सरेशन म्हणजे स्टोमॅटायटिस व त्यावरील होमिओपॅथिक उपचार या संदर्भात. ही दिलेली मी मराठीतून माहिती आपण सर्वांना कसं वाटतं आहे, कशी वाटली आणि काही जर अजून तुम्हाला माहिती कुठल्या आजारावरती हवी असेल तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवावं. धन्यवाद.